प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधु आई, प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधु आई, बोलाऊ तुझ आता मी कोणत्या उपाई, प्रेम स्वरूप आई। नमस्कार रसिक श्रोते हो, मी विद्या। आजच्या व्हिडिओत पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते। रसिक हो, आपली आई ही आपल्या सर्वांसाठीच खूप महत्त्वाची असते। आपल्या आईचं अनन्यसाधारण महत्त्व असं प्रत्येकाच्याच आयुष्यात आणि प्रत्येकासाठी कायमच असतं। अशी ही आपली आई शेवटच्या श्वासापर्यंत फक्त आपल्या लेकराचा विचार करणारी, आपल्या घराचा विचार करणारी आणि तिच्या कुशीत आपलं आयुष्य कसं मोरपिसासारखं मऊ मुलायम उबदार असं असतं। आपल्या आईबद्दल, एकूणच आईबद्दल लिहिताना आपण भरभरून लिहित असतो, भरभरून बोलत असतो आणि असं जरी असलं तरी सुद्धा ही आपली इतकी महत्त्वाची असणारी आई कुठेतरी दुर्लक्षित होत असते। आपण तिच्याकडे दुर्लक्ष करत असतो कारण आपण तिला प्रत्येक गोष्टीत बहुतांशी गृहीत धरलेलं असतं। खरं तर तिचं असणं, तिचं नसणं आपल्यावर, आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम करत असतं आणि असं जरी असलं तरी कुठेतरी आपण तिच्याकडे दुर्लक्ष करत असतो, हेही तितकंच खरं आहे। पण हल्ली मातृदिनाच्या निमित्तानं का होईना आईचं असणं, आईचं महत्त्व, तिचं काम, तिची प्रत्येक गोष्ट कुठेतरी आपण अधोरेखित करतोय आणि आपल्याला ती जाणवतीये। ही खरं तर खूप मोठी आणि आनंदाची अशी गोष्ट म्हणायला हरकत नाही। खरं तर आई असतानाच तिला जपलं पाहिजे, तिचं महत्त्व जाणलं पाहिजे आणि तिला समजूनही घेतलं पाहिजे। कारण जोपर्यंत ती असते तोपर्यंत खरंच आपल्या लक्षात येत नाही, परंतु जेव्हा ती नसते तेव्हा मात्र कितीही टाहो फोडला तरी तिचं दर्शनही होणं नसतं किंवा तिचा मऊ मुलायम स्पर्शही आपल्याला मिळणारा नसतो। आणि म्हणूनच जोपर्यंत ती आहे तोपर्यंतच तिला समजून घेऊयात, तिचं महत्त्व जाणूयात, तिच्या भावनांना समजूयात आणि तिची साथ सोबत अगदी मनापासून करूयात, तिच्याही भावना जपूयात। आजची ही शब्दफुलांची सुंदर सुगंधित ओंजळ फक्त तिच्याचसाठी आणि तिच्याच चरणी पुन्हा एकदा अर्पण करते। आणि आज या शब्दफुलांचा दरवळ आपल्या सर्वांच्या मनातही दरवळेल अशी आशाही नक्कीच करते। अर्थातच आजची ही कविता आई कुणा म्हणू मी। तुझ्या उदरात वाढले, तुझ्या रक्तानेच मोठी झाले, तुझ्या उदरात वाढले, तुझ्याच रक्ताने मोठी झाले, अमृताने तुझ्या मी तृप्त झाले। तुझ्या उदरात वाढले, तुझ्याच रक्ताने मोठी झाले, अमृताने तुझ्या मी अगदी तृप्त झाले। बोट तुझे धरुनी वाट चालू लागले, बोट तुझे धरुनी वाट चालू लागले, पडता धडपडता मज तूच आई सावरले। बोट तुझे धरुनी वाट चालू लागले, पडता धडपडता मज तूच आई सावरले। मायेची ऊब तुझी प्रेमाचाच मेवा, मायेची ऊब तुझी प्रेमाचाच मेवा, कुशीत तुझ्या लाभे मज अमूल्य जीवनाचा ठेवा। मायेची ऊब तुझी प्रेमाचाच मेवा, कुशीत तुझ्या लाभे मज अमूल्य जीवनाचा ठेवा। बोट धरुनी चालता चालता मोठी मी झाले, बोट धरुनी चालता चालता मोठी मी झाले, प्रतिबिंब तुझेच होऊन समोर तुझ्या मी आले। बोट धरून चालता चालता मोठी मी झाले, प्रतिबिंब तुझेच होऊन समोर तुझ्या मी आले। अंगण तुझे सुटले, जगाच्या प्रांगणी आले, अंगण तुझे सुटले, जगाच्या प्रांगणी आले, एकटी चालत असता तुझे संस्कार सोबती झाले। अंगण तुझे सुटले, जगाच्या प्रांगणी आले, एकटी मी चालत असता तुझे संस्कार सोबती झाले। आठव तुझा येतो जीव व्याकुळ व्याकुळ होतो, आठव तुझा येतो जीव व्याकुळ व्याकुळ होतो, नयनी पाझर झरतो आठवात तुझ्या भिजवतो। आठव तुझा येतो जीव व्याकुळ व्याकुळ होतो,
नयनी पाजर झरतो आठवात तुझ्या भिजवतो। आई कुणा म्हणू मी मन आक्रंदून उठते। आई कुणा म्हणू मी मन आक्रंदून उठते। तू आसपास नाहीस मन सैर भैर होते। आई कुणा म्हणू मी मन आक्रंदून उठते। तू आसपास नाहीस मन सैर भैर होते। आई कुणा म्हणू मी वाणी अबोल आहे। आई कुणा म्हणू मी वाणी अबोल आहे। तुझ्या दर्शनाची अजूनही आस अंतरी वाहे। आई कुणा म्हणू मी वाणी अबोल आहे। तुझ्या दर्शनाची अजूनही आस अंतरी वाहे, आस अंतरी वाहे। रसिको, व्हिडिओ पाहिल्याबद्दल, कविता ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार। नमस्कार।